नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत डबल बीन्सचा रांदे करची पळवूया। ही रांदे करच्याक पाव किलो डबल बीन्स 7 ते 8 तास उदक घान भिजवून दवरका। उदकात भिजयल्ल्यान ह्या बीन्सार साइज डबल जाता। आता ही बीन्स शिजवून घेऊया। कुकरा भितर उदकात भिजेल बीन्स घालका, उदक घालका, 1 चमच मीठ घालका आणि कुकरा धाकणी धापून हाय फ्लेमाचेर 5 सीटी काढ ही बीन्स शिजवून घेवका। बीन्स शिजून रांदे करचे रेडी असत। रांदे करच्या कामक जाय 1 व्हड वाटी बारीक शिंदील कांदो, 1 चमच कांदो सेपरेट काढ घेवका, 4 ते 5 सुकी मिरसांग, 1 वाटी सोय, 1 चमच कोथिंबीर, अर्ध चमच हळदी पिठो, कोथिंबीरी पालो, 1 व्हड चमच तेल, थोडीशी आमसण, 4-5 लवंग आणि रुचीक मीठ। आयदनात 1 चमच तेल हुनकन घेवका आणि तातूंत कोथिंबीर जराशी हुन जातपर्यंत भाजून घेवका। कोथिंबीर भाजून जाली की सेपरेट प्लेटात काढ घेवची। त्याच तेलात लवंग बी भाजून घेवची। लवंग काढ परत त्याच कायलीत सुकी मिरसांग भाजून घेवची। रांदेज मसाला वाटून घेऊया। मिक्सर आयदनात सोय घालका, भाजील कोथिंबीर आणि लवंग घालका, आमसण घालका, हळदी पीठ घालका, भाजील सुकी मिरसांग घालका आणि थोडेशी उदक घान गंध मसाला वाटून घेवका। रांदेज मसाला रेडी असा। एक कायलीत थोडीशी तेल हुनकन घेवका, तेला भितर कांदो भाजून घेवका। कांदो बेगी भाजच्याक थोडेशी मीठ घान घेवका। कांदो भाजून तांबडो जाल की वाटील मसाला घालका आणि हो मसाला बी कांद्या बरोबर 1-2 मिनिट तेला भितर परतून घेवका। मसाला भाजून जाल की सेपरेट काढून दवरिलो हरव कांदो घालका, शिजेल बीन्स घालका, मसाला कितलो जाय म्हण पळोवन मीठ घालका। रांदे खूप दाट दिसल्यार जाय जाल्यार उदक घान घेवका आणि सगळं बरेकन मिक्स करून घेवका। पहिल्यांद धाकणी धापून हाय फ्लेमाचेर गजगज येतपर्यंत रांदे शिजवून घेवका। गजगज येईल की वयल्यान कोथिंबीर पाल घालका। कांदे घान डबल बीन्सचा रांदे रेडी असा। ह्या डबल बीन्साची तेप्पळ घान बी रांदे करचे जाता। तेप्पळ घान रांदे करच्याक आमगेल नेक्स्ट व्हिडिओ पळया। दोन्ही नमुन्याचे डबल बीन्सचा रांदे घरात ट्राय करा। कशी लागल पण आम कमेंट कन कळया। व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।